वेलकम मुलांनो, एल बी एस स्कूलच्या ऑनलाईन स्टडीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पहा मुलांना, आपण समान अर्थाचे जोड शब्द तयार करा हा प्रश्न अभ्यासला होता. मग पालन पोषण म्हणजे पालन आणि पोषण हे दोन समानार्थी शब्द आहेत, परस्पर समानार्थी शब्द. मग त्यांचा शब्द कोणता तयार झाला? पालन पोषण. मग पुढचा शब्द आहे दंगा. त्याचं काय आहे मुलांनो उत्तर? दंगा मस्ती. त्या पुढे आहे थट्टा. काय येणार उत्तर त्याचं? अगदी बरोबर, मस्करी, थट्टा मस्करी. त्या पुढे आहे बाजार. काय आहे मुलांनो उत्तर त्याचं? हाट. म्हणजे काय? बाजार हाट हा शब्द तयार होईल. आता इकडे आहे मुलांनो कोड. काय आहे शब्द? कोड. काय होणार त्याचं उत्तर? अगदी बरोबर, कौतुक. कोड कौतुक. आता धन. धन या शब्दाला कोणता जो समानार्थी शब्द लागेल की एक ज्याने जोड शब्द तयार होईल? दौलत. म्हणजेच शब्द कोणता तयार होईल? धन दौलत. मुलांनो पहा, इथे उत्तराची जी जागा आहे ती मुद्दाम म्हणूनच रिकामी ठेवलेली आहे, कारण तुम्हाला तिथे उत्तरं लिहायची आहेत. आपल्या वहीमध्ये काय करायचं तुम्ही? दंगा बरोबर काय येणार? त्याला कोणता जोड शब्द लागेल? मस्ती. मग दंगा मस्ती बरोबर काय येणार? दंगा मस्ती हा शब्द तुम्ही लिहायचा आहे. त्या पद्धतीने बाकीचे शब्द लिहायची आहेत. पहा मुलांना, पुढचा प्रश्न आहे गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे. फक्त ओळखायचा आहे का? तर नाही. आणि तो का बसत नाही त्याचं कारण लिहायचं आहे. मुलांना हाही प्रश्न आपण अभ्यासला होता, पुन्हा एकदा पहा मुलांना. मी, आपण, रत्ना आणि त्यांचे हा शब्द आहे. मग कोणता शब्द येईल बरं मुलांना? कोणता येईल? रत्ना. कारण हे काय आहे? एक विशेष नाम आहे. राहणे, वाचणे, गाणे आणि आम्ही या शब्दांपैकी कोणता शब्द येईल का तो गटामध्ये बसत नाही? आता मी कारण सांगणार नाहीये मुलांना, कारण तुम्ही कारण स्वतः शोधायचं आहे. आपण हे बघितलेलं आहे आम्ही हे उत्तर येईल. का? का येईल बरं? कारण हे बाकीचे काय आहेत? सगळे क्रियापद आहेत. आता पुढे पहा मुलांनो, तो, हा, सुंदर आणि आपण यापैकी कोणतं गटात न बसणारा शब्द येणार आहे? आपण येईल का? तर नाही येणार. मग तो पण नाही येणार. कोणता येईल मुलांनो? सुंदर. कोणता येईल? सुंदर. कारण तिथे काय आहे? ते एक विशेषण आहे की नाही, त्यामुळे सुंदर हे तिथे उत्तर येईल. आता पहा मुलांनो, ह्याची जी कारणं आहेत तुम्हाला पुन्हा एकदा लिहायची तर आहेच, आणि तो शब्द सुद्धा लिहायचा आहे. काय दिसतंय बरं मुलांनो? हे स्वल्प विराम आहे. मग त्याचं चिन्ह कसं आहे ते तुम्हाला दिलेलं आहे. त्या खाली आहे अर्धविराम, त्यानंतरचं चिन्ह आहे उद्गार चिन्ह, आणि त्यानंतर आहे एकेरी अवतरण चिन्ह. तर मुलांना आपण दुहेरी अवतरण चिन्ह सुद्धा शिकलो आहोत, ते आपण पुढे बघणारच आहोत. तर मुलांना पुन्हा एकदा बघून घ्या, स्वल्प विराम, अर्धविराम, उद्गार चिन्ह आणि अवतरण चिन्हापैकी एकेरी अवतरण चिन्ह. पहा मुलांना, ह्याचे जे चिन्ह आहेत ते तुम्हाला काय करायचे आहेत? आपल्या वहीमध्ये लिहायची आहेत. एकदा पुन्हा बघून घ्या मुलांना, स्वल्प विराम कसा असतो, त्याचं चिन्ह दिलेलं आहे आणि त्याचं नाव सुद्धा दिलेलं आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये कदाचित प्रश्न येतो की एक तर चिन्ह दिलेलं असतं किंवा चिन्हाचं नाव दिलेलं असतं, मग त्यापैकी एक ओळखायचं असतं. मग चिन्ह जर दिलं तर त्याचं नाव तुम्हाला ओळखता आलं पाहिजे, हे कोणतं विरामचिन्ह आहे. म्हणजे तुम्हाला विरामचिन्हाबरोबर त्या चिन्हाचं नाव सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. पहा मुलांना, तुम्हाला प्रश्न दिसत असेल की पुढील वाक्यांतील अधोरेखित शब्दांचे वचन बदलून वाक्य पुन्हा लिहायचे आहे. हा पण प्रश्न आपण अभ्यासला होता. त्यांचा खेळातील दम संपत आला. आता त्यांचा या शब्दाखाली अधोरेखित केलेला आहे, मग त्याचं वचन बदलायचं आहे. काय येईल बरं? त्यांचं हे अनेक वचन आहे. मग एक वचन करावं लागेल की अनेक वचन करावं लागेल? एक वचन. त्यांचा म्हणजे अनेक वचन आहे म्हणून त्याचं वचन बदललं की एक वचन करावं लागेल. म्हणजे उत्तर काय येणार? त्याचा खेळातील दम संपत आला. आता पुढचं आहे पहा मुलांनो, कॅप्टनने
खेळाडूला इशारा दिला, कोणाला दिला? खेळाडूला। मग इथे काय आहे, खेळाडूला अधोरेखित केलेला आहे म्हणजे ते एक वचन आहे, मग त्याचं अनेक वचन काय करावं लागेल? आता मी फक्त शब्द सांगणार आहे मुलांनो, वाक्य तुम्हाला लिहायचं आहे। खेळाडूला एक, एक खेळाडू असेल तर त्याला खेळाडू म्हणतो, आणि अनेक खेळाडूंना असेल तर काय म्हणतो आपण? खेळाडूंना। आता ते वाक्य तुम्ही पुन्हा लिहायचं आहे मुलांनो। पुढचं वाक्य आहे, क्रीडांगणावर अंतिम सामना पाहण्यासाठी गर्दी जमली होती। आता सामना हे एक वचन आहे की अनेक वचन आहे ते ठरवून तुम्ही त्याचं उत्तर शोधून पुन्हा वाक्य लिहायचं आहे। तर मुलांना तुम्हाला समजलं ना की एक वाक्य दिलेलं आहे, त्याच्याखाली त्याच्या एका शब्दाखाली काय केलंय, अधोरेखित केलेलं आहे, आणि अधोरेखित करून त्याचं वचन बदलून तुम्हाला काय करायचं, ते वाक्य पुन्हा एकदा लिहायचं आहे। चला तर मुलांना पुढे पाहूया।